नमस्कार मंडळी, मी कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. थोडासा आज उशीर झाला, त्यामुळे माफी असावी. पटापट लाईव्हला जॉईन व्हा. स्वागत आहे कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये. लवकरात लवकर कमेंट करा मंडळी. चालू घडामोडी 2026. चालू घडामोडी 2026. पटकन जॉईन व्हा सर्वांनी. हाय इश्कॉल, हॅलो. सॉरी, आज मी मला 15 मिनटं लेट झाली. सॉरी, 15 मिनटं काय ते 17 मिनटं म्हणायला हरकत नाही. तुम्ही कुठे आहात? चला प्रसारणात भेटूया. तुम्ही कुठे आहात? चला प्रसारणात भेटूया. कसं आहेस भावा? मी चष्मा कुठे ठेवला? धनन, सॉरी प्रेम, तुला माझा चष्मा भेटला का? तुला माझं ऐनक भेटलं का? ऐनक तू कुठे पाहिलं होतंस का? मंडळी प्लीज लाईक करता का? माझ्या स्वप्नातलो यो माझं कोकण गाव. म्हणता माका सोडून नको जा. मी नाही पाहिलं, शोधून आणते मी चष्मा. पटापट जॉईन व्हा सर्वांनी. स्वर्गापेक्षा सुंदर आसा आमचो यो कोकण. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा. प्रसन्न होतला मन, तुमचं प्रसन्न होतला मन. विजय दादा म्हणते स्वर्गापेक्षा सुंदर असा आमचं यो कोकण. हॅलो जम्मू कोकण गर्ल. हाय विजय दादा. श्री स्वामी समर्थ. लाईक नंबर 2 ताई. श्री स्वामी समर्थ. महाराज ब्लेस यू अँड युअर फॅमिली. थँक्यू दादा, थँक्यू अँड सेम टू यू. विजय दादा कोकणला कुठे राहतात प्लीज सांगा. नेक्स्ट मंथ शूटिंगसाठी येत आहे. कुठे कोकणात येत आहात का तुम्ही? कोकणात येत आहात का? पण मी नेक्स्ट मंथ इथंच आहे दादा. मी कोकणात राहत नाही ना. हुडकून झालं का? भेटला कपाटात ठेवलेला. चला चला लवकरात लवकर जॉईन व्हा. आज काय मंडळी कुठं राहिली सगळी? मला वाटतं 1:30 वाजता टायमिंग दिलेलं ना, 1:15 वाजता. तर माणसं येऊन गेली. म्हटलं कोकणची ताई आज आलीच नाही लाईव्हला. हुडकून झालं का? अनिल दादा नमस्कार. ताई साहेब नमस्कार. नमस्कार, स्वागत आहे. कोकणची प्रीती या चॅनल मध्ये तुमचं मनापासून स्वागत. दादा अनिल दादा जेवलात का? प्रेम भावा अनिल दादा जेवलात का? विजय दादा जेवलात का? प्लीज लाईक करा सगळ्यांनी. ला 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 ना शिंपले. आणि मंडळी माझा नवीन व्हिडिओ टाकला आहे, तो नक्की सगळ्यांनी पहा.
LKG. पण खराब करू नको, कधी कधी लागतं ते सगळ्या गोष्टी. रोशन, नमस्कार रोशन दादा, नमस्कार, स्वागत आहे. आयुष शिंदे म्हणतायत हाय. हाय आयुष, नमस्कार, स्वागत आहे. कोकणची प्रीती आहे लाईव्ह मध्ये. तुला इंस्टाग्रामवर एक गाण्याची रेकॉर्डिंग पाठवली होती जवळजवळ 6 तास आधी, अजून ऐकली नाही वाटतं तू. तुझ्या गाण्याची मी पाहिली. तू जे गाणं म्हटलंस ना ओ सनम 2, मी पाहिली कालच, कमेंट पण केली मी तुला. ओ सनम, काय ते सनम ओ सनम. अरे मी कालपर्यंत एवढे गुणगुणत होती, आता विसरली. हाय अक्षय दादा, स्वागत आहे. हाय अश्विनी ताई. अनिल दादा म्हणताय ताई साहेब तुम्ही एक शब्द चुकीचे बोलतात काल. काय ते? रोशन दादा तुम्ही कुठे राहता ताई? मी कोकणातली आहे रोशन दादा, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली, पण मी राहते आता जम्मूला. आली मी 1 मिनिटात. इश्कोला म्हणतोय रेकॉर्डिंग नाही मी रे पाहिली, सॉरी, मी बघते जाऊन. हा मराठी गाणं आहे, ओके बघते बघते. हाय सुयश, संध्याकाळी करली मम्मी फोन. ओ चालत चालत सुयश, मम्मीक सांग मी लावत होते, लागतच नव्हतो. सुयश लाईक कर चॅनलला, स्क्रीनवर डबल टॅप कर. येस सिंधुदुर्ग. हो का, सिंधुदुर्गामध्ये येणार आहात दादा? काय म्हणजे कोणती शूटिंग आहे सिंधुदुर्गामध्ये? विजय दादा म्हणते लंच झाला का ताई? नाही दादा. विजय दादा म्हणते टुडे स्पेशल लंच आमरस पुरी, राईस दाल, कॅबेज अँड कोकोनट फ्राय विथ पापड अँड राईस खीर. वा वा वा. अक्षय दादा म्हणते ब्रेकफास्ट झाला का? हो अक्षय दादा, लंच करायचा टाइम झाला इकडं. माझ्या गाण्याला साथ द्यायला एक गोड आवाज असणारी ती आहे. आता ती कोण आहे? लवकरच समोर येणार आहे. ओ माय गॉड, व्हेरी नाईस, व्हेरी नाईस. स्टेट बोर्ड घाना मॅडम, स्टेट बोर्ड घेऊ. ओके ओके. राहुल दादा म्हणतात क्यूट चष्मीस, थँक्यू. अक्षय दादा, चला आता आपण चालू घडामोडी प्रश्न 2026 स्टार्ट करूया. स्टार्ट करायचं का? कमेंट करून सांगा पटकन. मी ब्रेकफास्ट करते. हा आमच्या लाईव्हचा टायमिंग आणि तुमचा ब्रेकफास्ट करायचा टायमिंग, आणि नंतर तुम्हाला मीटिंगला जायचा टायमिंग सेम आहे. हे काय सगळं काढून टाकलं, हे ठेव जा बाकीचं. करायचं का स्टार्ट? पटकन सांगा. काल ब्रेकफास्ट अर्ध्यात सोडून मीटिंगला जायला लागलं होतं. बापरे. गणेश दादा म्हणताय हो चालू करा. चला. हाय जनार्दन दादा, स्वागत आहे. तू प्रसारण झाल्यावर ऐकून सांग, माझ्या आवाजाला तिने छान अशी साथ दिली आहे. नक्की गाणं आवडेल. ओके प्रेम, नक्की सांगते. खुशी ठेव ग तुझ्याकडे. चला स्टार्ट करू. चालू घडामोडींवर प्रश्न आहेत. गॉडफादर आज कलिंगड खा रहा हूं, खाओ खाओ गर्मी शुरू हो रही है. चला लाईक करा मंडळी. फक्त किती जणांनी कमेंट केल्यात आणि लाईक फक्त 3 आहे. पटकन लाईक करून टाका. अनिल दादा प्लीज लाईक करा. गॉडफादर, अश्विनी ताई, सगळ्यांना. अश्विनी ताई तुम्हाला रोजच सांगावं लागतं. हे काय ताई,
प्लीज एक लाईक तर करू शकता ना तुम्ही. रोज सांगावं लागावं नाही मला, लागू नये. प्लीज प्लीज लाईक करा सगळ्यांनी. कोकणचे मूल सगळ्यात चांगली आहेत असे बोलत म्हणजे आम्हाला काही काम नाही का? सपोर्ट करायला येतो ते सगळी चांगली असतात. हे फक्त विचार वेगवेगळे असतात ताई साहेब. मी कधी म्हटलं कोकणची मुलं सगळ्यात चांगली असतात? अनिल दादा, मी कधी म्हटलेलं असं? मला जर असं कोणी म्हटलं ना कोकणची माणसं साधी बोळी, तर मी आणि जर कोणी म्हटलं ताई कोकणातली माणसं खूप चांगली असतात, तेव्हा मी म्हणते की हो दादा, कोकणातली माणसं खूप चांगली असतात. आता त्यांच्या ह्याच्यावर मी उत्तर करते. मी असं स्वतःहून स्वतःची तारीफ कधीच करत नाही. गॉडफादर मिठा मिठा रसीला लाल ए कलिंगड. ओके. गॉडफादर म्हणते मला सांगावंच लागत नाही, मी आल्या आल्या लाईक करतो. आमची माती आमची माणसं. हो गॉडफादर दादा, तुम्ही तर आल्या आल्या लाईक करता, मला माहिती आहे. तुम्हाला कधीच सांगावं लागत नाही. कृष्णा दादा म्हणतायत हाय, जेवण झालं तुमचं? नाही दादा, तुम्ही जेवलात का? अनिल दादा म्हणतात काल. तर कोणीतरी बोललं असेल ना दादा, म्हणून तर मी बोललं असेल की तुमची लँग्वेज खूप आवडते असं बोलतात. ते म्हटले हो, कोकणातली लँग्वेज खूप छान असते. किंवा म्हणतात की कोकणची माणसं खूप चांगली असतात, तर मी तेव्हा बोलणारच ना हो कोकणची माणसं. मग मी असं बोलणार थोडंच की नाही नाही कोकणची माणसं खराब असतात, असं थोडंच बोलणार. सगळी माणसं चांगली आहेत. जनार्दन दादा म्हणतात मी कधी तर लाईक करतो. ओके दादा, तर कधीतरीच लाईक करतात जनार्दन दादा. अश्विनी ताई म्हणते आज पण केलं. तेच मला तुम्हाला सगळ्यांना सांगावं लागतं की लाईक करा लाईक करा. तुम्ही रोज येता, जनार्दन दादा, अश्विनी ताई पण येत आहेत, अक्षय दादा पण येत आहेत, पण तुम्हाला सगळ्यांना सांगावं लागते की लाईक करा लाईक करा. असं फक्त प्रेम आहे त्याला मला फक्त सांगावं लागत नाही. बाकी आणि गॉडफादर आहेत यांना मला कधीच सांगावं लागत नाही की करा. बाकीचे तुम्ही फक्त सांगल्यानंतरच करता, किंवा सांगून सांगून मी थकते तेव्हा करता तुम्ही. हे कुठेतरी थोडंसं वाईट वाटतं मंडळी. जाऊ दे, प्रश्न चालू कर. कृष्णा दादा म्हणते लाईक डन केलं. गणेश दादा म्हणते हाय अश्विनी. जनार्दन दादा मी खरंच सांगितलं. इश्कला म्हणते कोकणची माणसं साधी भोळी, काळजात त्यांच्या भरली शहाळी, त्यांच्या काळजात भरली शहाळी. तुम्हाला माहिती आहे मी किती दिवसापासून लाईव्ह ती येतो, पण कधी वाईट कमेंट केली आहे का? नाही दादा, मी तेच म्हणते, मी असं नाही कधीच भेदभाव करत. मी कोणत्या भाषेचा भेदभाव करत नाही, किंवा धर्माचा भेदभाव करत नाही, किंवा माणसामध्ये पण भेदभाव करत नाही. मी प्रत्येकाची कमेंट वाचते, प्रत्येकाशी बोलते. सो माझं म्हणणं आहे की मी असं जाणून बुजून काही केलं नसणार. कुठेतरी काहीतरी समोरून कमेंट आली असणार तेव्हा मी बोलली असणार हा मग कोकणातली माणसं खूप चांगली असतात असं नाही. सगळीच माणसं चांगली आहेत. ऑदर मी तुम्हाला सांगते की जे कोकणातले नाही आहेत ते पण मला सांगतात की ताई तुमची कोकण आम्हाला खूप आवडतं, कोकणातली माणसं आवडतात. मग यात मी काय बोलू सांगा? चांगलंच बोलणार ना. अशोक दादा नमस्कार. जनार्दन दादा मला कोकणाला जायचं आहे, कोणी येतं? चला हो दादा, चला चला चला, प्रश्न चालू करूया. ओके, प्रश्न काय आहे? प्रश्न असा आहे की उत्तर काय आहे? प्रश्न असा आहे, भारताचे सध्याचे राष्ट्रपती कोण? भारताचे सध्याचे राष्ट्रपती कोण? पटकन कमेंट करा सगळ्यांनी. भारताचे सध्या राष्ट्रपती कोण? अश्विनीताई म्हणतात द्रौपदी मुर्मू. व्हेरी गुड. अशोक दादा म्हणतात रामनाथ कोविंद. नागराज म्हणतात ममता बॅनर्जी. अक्षय दादा म्हणते मुर्मू मॅडम. येस. अशोक दादा म्हणतात नाही. तर इथं जे राईट पहिला आन्सर दिला आहे ते आहे अश्विनीताई. व्हेरी नाईस अश्विनीताई, कॉंग्रॅच्युलेशन. फर्स्ट आन्सर इज राईट. एवढं सोपं नको विचारू. चालू घडामोडी विचारते जनार्दन दादा, चालू घडामोडी विचारते. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री कोण? महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री कोण? पटकन सांगा. इश्कलालो म्हणतोय
द्रौपदी मुर्मू, जनार्दन दादा हसतायत, ऐश्वर्याला म्हणते देवेंद्रजी, अक्षय दादा म्हणते देवा भाऊ. सांगा सांगा पटकन. अनिल दादा नाही हो, राग नाही मानलं. तुम्ही जे बोललात ना ते पण तुमच्या मते बरोबर आहे, पण कुठेतरी आधीचं तुम्ही वाचला नसाल है ना, त्यामुळे ऐकला नसाल, त्यामुळे तुम्हाला असं वाटत असेल की मी असं माणसामध्ये भेदभाव करते. मी कधीच नाही करत दादा. आणि प्रश्नांची उत्तरे द्या अनिल दादा, चाललात कुठे? तर आन्सर बरोबर आहे. इथं पहिलं जे आन्सर दिलं आहे, इश्कवाला लव देवेंद्र फडणवीस, राईट. गणेश गीते यांनी दिलंय देवेंद्र फडणवीस, राईट आन्सर. नेक्स्ट प्रश्न आहे, इस्रोचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? इस्रोचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? इश्कॉलामध्ये जनार्दन भावा, मनातले उत्तर मनात ठेवा. सांगा सांगा, इस्रोचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? सनम तेरी कसम. तर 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 आन्सर आहे, इस्रोचे सध्याचे अध्यक्ष डॉक्टर व्ही नारायण हे आहेत. त्यांनी 2013-2025 त्यांनी 13 जानेवारी 2025च्या दुपारी एस सोमनाथ यांच्याकडून अध्यक्षपदाची सूत्रे स्वीकारली. समजलं का? समजलं का मंडळी? नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारताचे 50वे सरन्यायाधीश कोण आहेत? भारताचे 50वे सरन्यायाधीश कोण आहेत? सांगा सांगा, पटकन कमेंट करा मंडळी. सनम तेरी कसम. आता नवीन नवीन अपॉइंटमेंट झाले ना, आता नवीन नवीन अपॉइंट झाले ना. ओके, ईश्वराने कमेंट्स का थांबल्या काय माहिती. अश्विनी ताई म्हणते नाही माहीत. ओके, जनार्दन दादा म्हणते चंद्रचूड, अशोक दादा म्हणते सूर्यकांत. तर आन्सर आहे डी वाय चंद्रचूड, हे भारताचे 50वे सरन्यायाधीश आहेत. हाय रामचंद्र दादा,
कसे आहात तुम्ही? स्वागत आहे कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये. प्लीज लाईक करा सगळ्यांनी. पुढचा प्रश्न आहे 2024चा T20 चषक कोणत्या देशाने जिंकला? 2024चा T20 विश्वचषक कोणत्या देशाने जिंकला? पटापट सांगा, कमेंट करा. इश्कॉलला म्हणते भारत. येस. नेक्स्ट आन्सर कोणाचा आहे? चूक आहे तुमचं. अक्षय दादा म्हणतात भारत, अश्विनीताई म्हणतात भारत, रामचंद्र दादा म्हणतात भारत, अशोक दादा म्हणतात इंडिया. चला चला, अजून कोणाला येतंय का? न्यायमूर्ती धनंजय यशवंत चंद्रचूड. येस. येस येस, भारत आहे. तर 2024चा T20 विश्वचषक हा भारत देशाने जिंकला. पुढचा प्रश्न आहे महाराष्ट्र राज्याचे सध्याचे गृहमंत्री कोण आहेत? महाराष्ट्राचे सध्याचे गृहमंत्री कोण आहेत? तर आन्सर आहे देवेंद्र फडणवीस. हे महाराष्ट्राचे सध्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत. ते 14 ऑगस्ट 2022 पासून या पदावर कार्यरत आहेत. चुकीचं वाटतंय का आन्सर हे, की बरोबर आहे? सांगा मला जरा. आन्सर अमित शहा येतं, देवेंद्र फडणवीस नाहीये. मला काहीच कन्फ्युजन आहे इथं. बरोबर. ओके ओके, सॉरी. हां, प्रश्न असा आहे की महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत आणि भारताचे आहेत ते अमित शहा आहेत. समजलं का? महाराष्ट्राचे कोण आहेत? देवेंद्र फडणवीस. आणि भारताचे आहेत अमित शहा. अशोकदादा देसाईचे आहेत अमित शहा. येस येस, राईट राईट. नेक्स्ट क्वेश्चन. भारताचा विकसित भारत @2047 संकल्पना कशाशी संबंधित आहे? भारताचा विकसित भारत @2047 संकल्प कशाशी संबंधित आहेत? गणेश दादा म्हणतात बरोबर आहे मॅडम. येस. प्लीज लाईक करा मंडळी. नवीन नवीन असणाऱ्या माणसांनी प्लीज लाईक करा आणि सीसीवर असणाऱ्यांनी कमेंट करून उत्तर द्या. चुकीची झाली असली तरी काही तर हे नाही आहे, सगळ्यांनी आन्सर द्यायची आहे. अशोक दादा म्हणतात शाश्वत विकास. आशा हर्डे म्हणतात बरोबर. हाय आशा ताई, नमस्कार. अक्षय दादा GDP रिगार्डिंग आहे. संदेश दादा म्हणते शाश्वत विकास. मॅडम तुम्ही महाराष्ट्राचे गृहमंत्री. येस येस, महाराष्ट्राचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत. बरोबर आहे आन्सर. हाय रमाकांत दादा, नमस्कार. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, जय भवानी, जय शिवराय, जय जगदंबे. अक्षय दादा विजन तो बे नंबर 1 कंट्री इन द डेव्हलपमेंट. तर आन्सर आहे असं, भारताला विकसित म्हणजे डेव्हलपमेंट कंट्री बनवायचं, विकसित राष्ट्र बनवायचं. काय आहे? भारताला विकसित
राष्ट्र बनवणे. येस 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 दादा, अक्षय दादा, राईट आन्सर. नेक्स्ट क्वेश्चन आहे, 2024चा महाराष्ट्र भूषण पुरस्कार कोणाला मिळाला? 2024चा महाराष्ट्र भूषण पुरस्कार कोणाला मिळाला? 2024चा महाराष्ट्र भूषण पुरस्कार कोणाला मिळाला? अशोक दादा म्हणते याचे फायनल आन्सर शाश्वत विकास आहे. ओके. अंकुश दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं. कसे आहात तुम्ही? अभिजित दादा म्हणते राम सुतार. अंकुश दादा म्हणते हाय ताई, नमस्कार. नमस्कार. अक्षय दादा हे नाही माहीत. ओके, सांगते मी आन्सर. गणेश दादा म्हणते पूर्ण विकसित राष्ट्र बनवण्याची दूरगामी योजना आहे. येस गणेश दादा, राईट आन्सर. तर याचा आन्सर आहे महाराष्ट्र 2024चा महाराष्ट्र भूषण पुरस्कार हा सुप्रसिद्ध ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ यांना प्रदान करण्यात आला. आणि आता 2023चा महाराष्ट्र भूषण पुरस्कार प्रसिद्ध शिल्पकार राम सुतार यांना जाहीर झाला आहे. समजलं का? ईश्वरा म्हणते तू प्रश्न लिहून ठेवतेस की मोबाईल मध्ये नोट करून ठेवते? मोबाईल मध्ये, प्रश्न लिहून नाही ठेवत. अक्षय दादा म्हणते गॉट इट. येस, प्लीज म्हणजे पटापट लाईक करा चॅनलला. आणि 2025चा जो अजून म्हणजे दिला नाहीये, पण 2025चा जो पुरस्कार आहे तो कोणाला प्रदान म्हणजे हे केलेला आहे? ज्येष्ठ शिल्पकार प्रसिद्ध शिल्पकार राम सुतार यांना. मॅडम तुम्ही चुकताय. कसे काय दादा? बोला मग, चुकत असेल तर नक्की सांगा आम्हाला अशोक दादा, कारण आम्ही पण काय इथं काय म्हणतात ते हे नाही, आम्ही पण चुकू शकतो. सांगा तुम्ही, चुकत असेल तर नक्की सांगा. सर्व ध्यानी नाही कोणी. येस, ज्ञानी नाही कोणी. येस, सर्व तेच म्हणते अक्षय दादा की जर काय आपल्याकडनं चुकलं तर ज्यांना येते त्यांनी तरी व्यवस्थित माहिती द्यावी, है ना? ताई जेवण झालं का तुझे? पिंटू दादा नाही हो, अजून टाइम आहे जेवायला. किंग कोहली. नेक्स्ट काय? नेक्स्ट आताच तर आलाच, ऐकलाच पण नाही प्रश्न. किंग कोहली. अशोक दादा सांगताय का तुम्ही? सांगा ना. तोपर्यंत मी दुसरा प्रश्न घेते. गणेश दादा म्हणताय ज्येष्ठ शिल्पकार राम सुतार यांना महाराष्ट्र भूषण 2024. तर गणेश दादा मला तर असंच वाटते की राम सुतार आता हे आन्सर प्रत्येकाने जाऊन बघा, म्हणजे खरं आन्सर असेल तर आपण त्याच्यावर डिस्कशन करू. किंग कोहली म्हणतात काय आहे प्रश्न? प्रश्न असा आहे 2024चा महाराष्ट्र भूषण पुरस्कार कोणाला मिळाला? तर मंडळी
प्रेम किंवा अशोक दादा, जनार्दन दादा, किंग कोहली, तुम्ही प्रश्न घाला. मी आली, फक्त मला 2-3 मिनटं लागतील. बाहेर गाडी आली आहे दुधाची, सो मी दूध घेऊन आली. तोपर्यंत प्लीज सगळ्यांनी एका दोघांनी घाला प्रश्न. अरे गाडीचा हॉर्न कुठे वाजतोय आणि गाडी कुठे आहे कायच कळत नाही. जाऊ दे. चॅट जीपीटीवर उत्तर मध्ये गडबड होऊ शकते. ओके. किंग कोहलीमध्ये 2024चा 25मध्ये मिळाला राम सुतार यांना. गणेश दादा म्हणते तुम्ही चेक करा एकदा. ओके. गणेश दादा म्हणते 2024चा राम सुतार आहे मॅडम. ओके. अक्षय दादा म्हणते मला मीटिंगला बोलवा आहे, उद्या येतो. ओके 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 अक्षय दादा, बाय बाय. इश्कोलामध्ये जगातील सर्वात खोल समुद्र खाई कोणती आहे? एक मरीना ट्रेंच, टोंगा ट्रेंच, जावा ट्रेंच आणि काय फिलिपाईन ट्रेंच. हाय क्रेझी कार्टून, हाय क्रेझी कार्टून. नानी तेरी मोरनी को मोह ले गई. चला मंडळी, आता मी आपण ना एकदम असा छान असा हे खेळूया फास्ट. हा फास्ट. गर्ता आणि खाई वेगळी असते का? खाई खाई मला नाही माहीत. खाई ग. मी आता तुम्हाला ना विरोधातील शब्द घालणार आहे आणि ते तुम्ही पटकन उत्तरं द्यायची आहेत. ओके. पटकन टाईप करायचं आहे आणि उत्तरं द्यायचं आहे. मराठी अपोजिट वर्ड. प्रकाश, हे कुठनं आली बाई? किंग कोहली म्हणतायत अंधार. येस. पुढचा प्रश्न आहे काळा. काळा बघू कोण किती फास्ट आन्सर देतं. काळा,
काळा, गोडा, गोडा काय गोडा, काळा, काय झालं माहितीये, माझं टायमिंग चुकलं जरा, मला कॉल आलेला त्यामुळे टायमिंग चुकलं, त्यामुळे सगळ्यांचाच टायमिंग चुकलं, सगळेच लेट आले, त्यामुळे काय असं आज कोण आलं नाहीये, त्यांना वाटलं की आज नाहीये माझं लाईव्ह. येस, काळा गोरा काय येत नाही. सकाळ पटकन आन्सर द्या यार मंडळी. किंग कोहली कॉल आलो, पटापट का आन्सर द्या. काळा गोरा, त्यानंतर त्यानंतर आहे सकाळ, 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 रात्र. येस, सकाळ रात्र नाही, दिवस रात्र येतं, सकाळ संध्याकाळ. जयताई म्हणते लाईव्ह कधी आला ताई. जयताई आज उशीर झाला, सो लेट आली मी. किंग कोहली मध्ये सगळे असल्यावर मजा येत नाही मॅडम, सगळे असल्यावर मजा येत नाही मॅडम, म्हणजे सगळे असल्याशिवाय असं म्हणायचंय का. क्रेझी कार्टून म्हणते दुपार. हार्ट अटॅकर म्हणते मला मिस केलं की काय, उचकी लागली होती म्हणून आलो. हो हार्ट अटॅकर, तुला खूप मिस केलं. कसं आहेस भावा तू. हार्ट अटॅकर म्हणते संध्याकाळ, सांजवेळ नाही, संध्याकाळ, अपोजिट, सकाळ संध्याकाळ. पुढचा प्रश्न, शांतता, शांतता, पटकन आन्सर द्या यार प्लीज. लाईक करा. सकाळ संध्याकाळ, शांतता, शांतता, अशांतता. माझ्या जीवनात तशी लाईव्ह सुरू झालं की असंच होतं. दुधाची गाडी नाही होती ना परी. कार्टून कोण, कार्टून इकडे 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 तिकडे जातात लाईव्हला कोणी. हा टेकर खूप दिवसानंतर दिलस भावा, म्हणजे अश्विनी ताई म्हणतात तिकडे, हा टेकर म्हणतो तिकडे. येस राईट आन्सर. सुख, सुख, सुख सुख, सुख सुख, हा सागरी किनारा. दुःख, अश्विनी ताई राईट आन्सर. किंग कोहली म्हणतात बरोबर. हा टॅकर म्हणतात दिख, दिख क्या दिख. पुढचं स्वच्छ, स्वच्छ. किती फास्ट टायपिंग कोड करतं बघायचंय मला. स्वच्छ, अस्वच्छ, घाण नाहीये. स्वच्छ अपोजिट वर अस्वच्छ. चूक, चल पटकन जेवून घेऊया, संध्याकाळी जाऊचं आपलं. वंगाळ, नो. चूक बरोबर. येस, क्राफ्ट कॉर्नर. हॅलो क्राफ्ट कॉर्नर. लाईक करा प्लीज चॅनलला. जयताई लाईक करा. हाटेकर लाईक करा चॅनलला. नेक्स्ट नवीन, नवीन, नवीन. जयताई म्हणतात बरोबर बरोबर. ओल्ड. अरे भावा तू क्राफ्ट कॉर्नर तू इंग्लिश मध्ये काय देतो, मराठी अपोजिट वर्ड्स आहेत विरुद्धार्थी शब्द, आणि तू इंग्लिश मध्ये देतोय आन्सर. जुनं, येस जुने, जुना. लवकर, लवकर, लवकर,
उशिरा. येस इश्कॉल उशिरा. किंग कोहली म्हणतात उशिरा. राईट राईट. खरे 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 खोटे. येस येस येस. क्राफ्ट कॉर्नर. किंग कोहली क्राफ्ट कॉर्नरने आन्सर दिलाय खोटे. किंग कोहली म्हणतात खोटे. येस येस येस. इश्कॉल म्हणते खोटे. अश्विनी ते म्हणतात खोटे. पुढचा प्रश्न. वर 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 वर. किंग कोहली म्हणतात खाली. येस किंग कोहली फर्स्ट आन्सर. हा टॅकर म्हणते खाली. आता तयार राहा नेक्स्टला. प्लीज लाईक करा सगळ्यांनी. अमृत अमृत अमृत. अमृत. इश्कवाल्याला म्हणते विश. अश्विनी ताई म्हणतात विश. जय ताई म्हणतात गोड. नाही ताई अमृत अपोजिट गोड कसं येणार. कडू अपोजिट गोड येतोय. विश येतोय आन्सर. अटक. किंग कोहली मध्ये मॅडम प्रश्नांची क्वालिटी वाढवावं असं वाटतं. बारक्या पोरांबरोबर खेळण्यासारखं. मग आजपासून मला पण कंटाळा आला ना, म्हणून असं थोडंसं काय म्हणतात ते लहान मुलांचे. मला तर माझे शाळेतले दिवस आठवायला लागले. मला ऑपोजिट वर्ड खूप आवडायचे म्हणून घेतले. मगाशीच प्रश्न झाले आमचे. चालू घडामोडीवर प्रश्न झाले. तुम्ही लेट आलात दादा. किंग कोहली म्हणते बरं. किंग कोहली तुम्हाला प्रश्न विचारायचे असतील तर विचारा. किंग कोहली तुम्हाला जर प्रश्न विचारायचे असतील तर विचारा. काय घेतलंय. हो पण काय घेतलंय त्याच्यातलं. अटक मटक चवळी चाटक. चला बाय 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 जयताई. बाय बाय. मी पण संपवते कारण मलाही जमत नाही आज खूप जरा. ओके बाय. टेक केअर ऑल. बाय बाय किंग कोहली. मी पण चालली आता. बाय प्रेम. मी पण चालली रे. एकदा टाइम चुकला ना की मला कंटाळा येतो. नाही रे मला सगळं आवरायचं आहे. नंतर वेलफेअर पण असतं. सो मला तिकडे जायचं आहे. आता नाही आली लगेच बंद. अरे सांगते काय मला जायचं आहे म्हणून मी सांगितलं. आर्मी वाईफसाठी वेलफेअर असतं ना. वेलफेअर म्हणजे एक मीटिंग असते तिथं आम्हाला जावं लागतं. सो आज जायचं आहे म्हणून मग जेवायला पाहिजे लवकर. भांडी घासून तयारी करायला पाहिजे. मग गाडी येणार. मग गाडीने जाणार आम्ही. हो खरं आहे. घर साफ करायला सबस्क्रायबर येणार नाही. मलाच करावं लागणार. टीचर मी आलो. एम राहुल आलात का तुम्ही. कुठं होता एवढे वेळ. हाय सुप्रिया दीदी. हाय सुप्रिया दीदी. कैसन बा. ठीक बा सुप्रिया दीदी. ठीक बा. खाना खाओ बा. एम राहुल म्हणताय टीचर एक सहल काढा ना. सहल काढून जायचं कुठं. कोकणात की मुंबईला. जेवण झाले सुप्रिया दीदी. जेवण झाले पण आम्ही खाल्ले नाही. फक्त बनवले जेवण. महेंद्र दादा म्हणताय दिशांत. दिशांत काय. चलो झोपले.
सुप्रिया दीदी खाना खा ले आणि झोपले लगेच. खाना खा लिया सुप्रिया दीदी. महेंद्र म्हणते हाय. तुळजापूर दर्शनाला हो जाऊया की. जाऊ जाऊ. गाणे ऐकून सांग की तिचा आवाज कसा आहे. हो हो इश्कॉल सांगते सांगते. लेट स्लीप. ओके सुप्रिया दीदी. ये देखो परीने बनवलंय हे बघा. कैसा लगा बताना. जुकाम हो गया है आइसक्रीम खा के. ओके सुप्रिया दीदी. जुकाम हो गया क्या तो पकोड़े खाना चाहिए. पकोड़े. एम राहुल तुला कसा माहिती आवाज नाही आवडला. महेंद्र दादा म्हणते तुम्ही कुठल्या आहात. मी कोकणातली आहे दादा. हो मी जेवली. तुम्ही जेवलात का दादा. रेकॉर्डिंग कोणाला ऐकू नको तुला आधी पाठवलंय. हो हो नाही ऐकत कोणाला नाही पाठवणार. ओनली मी ऐकणार. ए मला पण यायचंय तुझ्या स्टुडिओमध्ये. तू स्वतःचा स्टुडिओ आहे का प्रेम तुझा की तू म्हणजे कोणाच्या स्टुडिओमध्ये जाऊन रेकॉर्ड करतो. मी कोकणातली आहे दादा. महेंद्र दादा प्लीज लाईक करा चॅनलला. जॉईन व्हा. आपलं रोज लाईव्ह असतं 1:15 वाजता. मला माहीत आहे ना. ओके. अश्विनी ताई म्हणतायत राष्ट्रध्वजाची रचना कोणी केली. अश्विनी ताई म्हणतायत राष्ट्रध्वजाची रचना कोणी केली. महेंद्र दादा म्हणतायत आंबे पाठवा ना ताई. मग महेंद्र दादा मी कोकणातली आहे पण कोकणात सुट्टीला जातो फक्त. नाही तर आम्ही जम्मूला असतो. मी गेली की पाठवे ना राहिले तर. इसका म्हणते जुकाम हो गया है तो मिर्च खाओ सर्दी बाहर. देखो सुप्रिया दीदी ये क्या बोल रहा है मिर्ची खाने के लिए. महेंद्र दादा आंबे द्या ना ताई मला पण. भेटणार दादा. तुम्ही कुठले आहात मुंबईचे का. स्वतःचं नाही भाड्याचं आहे स्टुडिओ. महेंद्र म्हणतात नाही माझा नाही स्टुडिओ. ओके. ओके. मलाच आंबे भेटतात की मला माहिती नाही यार. मग मुंबईला आंबे भेटतात की ओ महेंद्र दादा. आम्हाला इकडे एक आंबा नाही खाल्लाय आम्ही. कुठली गाडी येते कशी. मी खोडकर विद्यार्थी आहे ना टीचर. हो खोडकर विद्यार्थी. महेंद्र मुंबईचा आहे. कुठनं गाडी येते कशी. पाठच्या इकडे बघ जा. पाठच्या रूम मध्ये जाऊन गॅलरी. हा इकडनं. मग मुंबईला आंबे भेटतात दादा. आमच्याकडे आंबे नाही राहिले करपून गेले. हो का प्रेम खरंच. पाऊस पडला असेल म्हणून ना. मी आगाऊ विद्यार्थी नाही हो टीचर. नाही तू आगाऊ विद्यार्थी आहेस पण बाकीकडे आंबेच आंबे आहेत यार. आणि मंडळी चला आता मी लाईव्ह संपवते. उद्या आपण नक्की भेटू 1:15 वाजता. तोपर्यंत बाय बाय टाटा आणि काळजी घ्या आणि मे महिन्यात भरपूर आंबे खा. बाय प्रेम. बाय एम राहुल. बाय एव्हरीवन. बाय अश्विनी ताई. बाय बाय बाय. मी अभ्यास करतो हो रोज टीचर. येस तू मग हुशार पोरगा. आगाऊ प्लस हुशार. महाग आंबे खा. येस म्हणून आंब्याची झाडं लावा मंडळी. आंबे विकत आणायची गरज लागणार नाही. बाय बाय. टेक केअर ऑल ऑफ यू. आणि माझा अश्विनी ताई माझ्या चॅनलवर जाऊन व्हिडिओ नक्की पहा. मी सध्या एक व्हिडिओ टाकला आहे तर सगळ्यांच्या उपयोगाचा आहे. नक्की पहा.